सावंतवाडी शहरातील माठेवाडा मदारी रोड कॉलनी येथील रहिवासी प्रदीप नाईक यांच्या घराच्या परिसरात गव्यारेड्यांचा कळप दिसला। नरेंद्र डोंगरामध्ये या गव्यांचं वास्तव्य असून गेले काही दिवस ते पायथ्याशी दिसून येत आहेत। माठेवाडा येथे मोठा कळप दिसून आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय। वन विभागानं यावरती उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।